नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे स्मिता फॅशन डिझायनिंग विथ हैदराबादी लुक अँड रेसिपी. तर आज आपण लटकन बनवणार आहेत. तर बघा, बनवूया आपण. करते व्हिडिओला स्टार्ट. तर हे बघा, हे असं 4x4चं असं 4 इंच आणि हे 4 असे 4 इंच. तर असे 2 तुकडे घ्यायचेत कापडाचे, स्क्वेअर चौकोनी तुकडे घ्यायचे 4x4चे. तर हे बघा, तर आता मी हे असे फोल्ड करते, असे फोल्ड करते आणि त्याला असं आपण इथं राऊंड शेप देऊया आणि ते कट करून घेते. तर हे राऊंड शेप देऊन कट करून घेते. नाहीतर ओपन करून तुम्हाला राऊंड कट करायचा असला तर राऊंड कट करा. तर हे राऊंड शेपमध्ये तर हे बघा, हा राऊंड शेप कट झाला. तर ह्याला आपण राऊंड शिलाई मारून घेऊया. पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून घेऊया. डबल शिलाई मारते मी. हे राऊंड शिलाई मारून घेतली. तर साईडला थोडं असं कट करत जाऊया आपण. शिलाईमध्ये कट होऊन देऊ नका, साईडला कट करा. कट मारूया थोडेसे, म्हणजे उलटल्यानंतर साईडला व्यवस्थित सफाई बसेल. तर हे असं फोल्ड करा आणि इथं एक होल करूया आपण. हा कोना कट करूया. तर आता हे ह्या होलमधून आपण उलटवून घेऊया. तर ह्या होलमधून आपण उलटवून घेऊया. तर हे बघा, उलटवून झालं. तर हे आपण सरळ करून घेऊ. तर आता एक साईडला शिलाई मारून घेऊया. जशी दाब टीप देतो ना तशी एकदम कडेवर शिलाई मारून घेऊया. तर ही एकदम साईडला जशी दाब टीप देतो ना तशी एकदम साईडला शिलाई मारून घेऊया. तर आता दोरी घेऊया. तर हे बघा, ह्या होलामधून ह्याच्यातून हे दोरी घालायची आणि हे असं फोल्ड करायचं. ही दोरी अशी सरळ पकडायची आणि इथून अशी साईडून शिलाई मारून घेऊया. आता हे असं, हे जी शिलाई मारलेली आहे हे एकावर एक इकडं ठेवायचं. दोरी ह्या साईडला पकडायची आता आणि इथून शिलाई मारून घ्यायची. तर आता हे असं पकडायचं. ह्या 4 शिलाई झाल्या.
आता ही आपल्याला ही अशी शिलाई मारायची इथे. तर हे दोरी अशी समोर पकडायची आणि हे इथून शिलाई मारून घ्यायचं, एकावर एक ठेवून घ्यायचं व्यवस्थित. तर आता ही दोरी अशी पकडायची आणि ही इथं राहिली आहे तर शिलाई हे मारून घेऊया. ते ह्या अशा पाकळ्या तयार होतात. तर हे बघा, एक्स्ट्राचे धागे कट करायचे आणि हा एक्स्ट्राची दोरीसुद्धा कट करून टाकायची. आणि हे बघा, हे असं लटकन तयार होत आहे. कसं वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.